दिवाळीसाठी हीच दिवस सासूबाई मुंबई गेली होती. चेडू माझा गावात जाऊन तिका घेऊन इला होता. आता सकाळी ती जनशताब्दीने चालली आ. बोलले चला तिच्यावर जरा गप्पा मारूया. कुठचे नाव नाही का माझं बोलतच नाही. आमचा आडनाव तकडेचा मायचा डोंगरे. नाही नाही तुमका कुठच्या नावाने लहानपणी हाक मारत? लहानपणी बेबला म्हणून हाक मारी सगळेजण. बेबला आणि दुसरा काहीतरी म्हणत ना तर चंपू म्हणून. चंपू. हो. आता नवीनची नाव आली देते. आता वेगळी नाव. आता प्रत्येकाच्या लहान पोरांचे निर्णय आमकावची धडी येणार नाही आधी म्हणा. ह्याचा आता वय वय ठेवला कशी एका लहानपणी काय म्हणत? एका बारक्याच म्हणत. एका बारक्या. बारक्या ह्या बारक्या ना या भरक्या रात्रभर घोरत राहता. दोघा आमका झोपूक देणार नाही. चेडवा पण माका पण नुसतं रात्रभर घोरता. त्याला घेऊन जावा गावाकडे तुमच्याकडे. भरक्या बघता बा कसा मारक्या पाहिला डोळे बघा. कमी नाही येतो. सकाळ झाली, सगळी तयारी बेर झाली सासूबाईंची जाऊची. चेडवाच्या डोळ्यात पाणी येऊक लागला. पाया बिया पडल्यान आशीर्वाद घेतल्यान आईशीचो. शेवटी आईच ते आईच असता. नात भरपूर प्रेम करता आजीवर. दोघांचो एकामेकावर भरपूर जीव असा. सासूबाई आमची एकदम साधी असा. सकाळी 3:30 वाजता उठली आ. जनशताब्दी ट्रेनची तिकीट होती. आता चालली आहे बिचारी. वाईट वाटतं तिका पण काय करणार गावाकडे झील असा. हय चेडवा असत. खाली गेली रिक्षाची वाट बघता. नात बिचारी धरून तिका घेऊन चाललेली आ. येताना पण नातच तिका गावावरनं घेऊन इली. आजी 20 दिवस दिवाळी. आजीचो लय जीव आहे नातेवर आणि नातूचो आजीवर. साडू गावाक सोडूक गेलेत. साडू बिचारी रिक्षा घेऊन इले. थैसून बसली मग आजी. तुला बाय तेव्हा सांभाळून जावा. फोन करा नंतर. रिक्षात बसून गावाक रवानगी झाली. चेडू दिवसभर नाराज होता. तिका बाजारात घेऊन गेलं. आऊस नाही तर कंटाळा. सांगता सगळीकडे मका आऊस दिसता. बोललं चल तुका बाजारात घेऊन जाते. तिका बाजार फिरवले. तिचा मूड काय दिवसभर चांगलं नव्हतो. घराकडे इलं तरी काय मूड तो चांगला नव्हतो. मग चेडवाक सांगलंय तिच्या आवडीचं गाणं तिका ऍक्टिंग करूक लाव. तिचा मूड चांगलो बनत. अरे गाणं पण गा ना. मोठ्याने गा ना. तिकडे नवऱ्याला सांग तुझ्या साडी पाहिजे. अशा प्रकारे आज आमचा दिवस संपलो. आजचो दिवस काय घरात शांतच गेलो. घर सगळा खाली खाली वाटा होता. तरी सगळ्यांका शुभरात्री.